काल ठरलंय तसं करूया ना मग. नोकरी सोडणं मला दुसरा काही मार्ग नाहीये का मीरा? दुसरा कुठलाही मार्ग नाहीये. बास झालं ना आता. कारण मी नोकरी सोडली ना तर तो तुला खूप त्रास देईल. मला काय त्रास देणार तो? आणि त्याने दिला तर मी सहन करणार आहे. मी बरोबर हँडल करतो त्याला. तसे मी पण नोकरी सोडून काय करू, म्हणजे घरी बसणं हा नक्कीच उपाय नाहीये. मीरा दुसरी नोकरी शोधूया ना आपण तुझ्यासाठी. तू नेगेटिव्ह विचार नाही करायचा, ठरलंय की नाही? शांत. बरं कधी येत आहेत ते वकील काका? येतील. अगं येतच असेल तो. आणि हे बघ मीरा, तो माझा मित्र आहे हा, त्यामुळे तुझ्या मनात ज्या काही शंका असतील ना अगदी त्याला मनमोकळेपणानं विचार, म्हणजे तो व्यवस्थित उपाय सुचवेल. आणि मीरा तुला जर त्या नोकरीत त्रास होत असेल ना तर सरळ नोकरी सोडून दे. काही काळजी करून तू सगळं नीट होईल. हा आई पण. बाई बाई मीरा तू नोकरी सोडणार आहेस? हो सोडणार आहे ती नोकरी. छान सोड ना. सोड सोड हो मीरा, नोकरी सोड. भाऊजी तुम्ही तरी कशाला करताय? तुम्ही पण नोकरी सोडून द्या. आपण सगळे मिळून ना घरात टाळ कुटू आणि घरीच बसू, भजन करूया, चालेल का? वैशू अगं काय बोलतेस तू? हा तुझा लेख तो काय बोलतोय ते बघा. दी या केस कापेने नोकरी सोडली पाहिजे. तो नाही सोडत आहे, बायकोला नोकरी सोडायला सांगतोय. आई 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 प्लीज शांत हो जरा. सकाळी सकाळी भांडणं नको ग घरामध्ये. मला काहूस आले का भांडणं करायची? हा तुम्ही तुमचे सगळे निर्णय घेऊन मोकळे होता. मला साधी कल्पना पण देत नाही. येणार नाही मला राग. मी राग व्यक्त करायचा नाही. आई ठीक आहे, पण मी बोलतो बोलतो तुझ्याशी. मी बायको जरा जाना घेऊन येणार प्लीज. हो आई चला आपण. बाबाने सांगितलं आई हजर. आली मोठी. काय रे वैशू बोलते ना ते एकदम बरोबर आहे. सगळ्यांनी जर नोकऱ्या सोडल्या तर खायचं काय रे दगडधुंडे? काय बोलतेस आई तू, हे असलं अजिबात काही होणार नाही. मी आहे ना, सगळं व्यवस्थित होईल, अजिबात काळजी करू नकोस. आणि माझं डोळ्याचं ऑपरेशन ठरलंय ते विसरलास? आई सगळं लक्षात आहे माझ्या. तुला बोललो ना मी सगळं व्यवस्थित होईल, अजिबात काळजी करू नकोस. मीरा मला चला तू येत असेल चला चला. काय तू मीराच्या फॅमिलीला फ्लॅट देणार आहेस? हो. आणि ऑलरेडी कमिट केलंस तू त्यांना? हा. अरे हो काय, तू एकदा मला विचारायला हवं होतं असं वरुण. आणि हे बघ त्या मीराच्या आईला सगळ्याच गोष्टीला हो हो म्हणून नकोस प्लीज. ती एक नंबरची औरड बाई आहे. तिच्या फॅमिलीला सुद्धा अपमार्केट करावं लागणार ना आपल्याला. अरे हो, पण दुसरा काहीतरी वे आउट असेल ना. हे फ्लॅट वगैरे घेऊन द्यायची काय गरज आहे? आणि रेट्स केवढे हाय, इट्स टू मच. मॉम मॉम मी काय तुला वेडा वाटतो का उगाच त्यांना फ्लॅट घेऊन द्यायला? हा म्हणजे डील केली आहे मी तिच्या आईशी. डील? हा कसलं? माझं आणि मीराचं लग्न लावून द्या, फ्लॅट घ्या. आणि जसं तू मीरा बरोबर अग्रीमेंट केलंयस ना तसं मी सुद्धा तिच्या आई बरोबर अग्रीमेंट करणार आहे. स्मार्ट मूव. हा शेवटी मुलगा कोणाचा आहे? ऑफकोर्स. आणि हा हा रफ ड्राफ्ट आहे. आजच मी आपल्या लीगल टीमशी बोलून फायनल करून घेतो आणि मग तुला देतो. सो काही चेंजेस असतील तर तू सांग मला. ओके बरं चल, आता लवकर जायचंय आपल्याला. आजच मला वकीलशी बोलून घ्यायचंय. आणि मग प्लीज जसं आपलं ठरलंय ना मीराशी बोलून घ्या आणि तिला थोडस अपमार्केट कर ना अजून. हो हो आय विल डू इट. चल आता. येस असं आहे अग्रीमेंट. हो काका, मी स्वतः सही करून दिलं होतं हे अग्रीमेंट, कारण तेव्हा परिस्थिती खूप वेगळी होती. पण आता त्यातले काही नियम पाळणं शक्य नाही आहे मला. मुळात मला तिकडे नोकरी पण नाही करायची आता. हा म्हणजे काका काही प्रॉब्लेम होऊ शकतो का जर मीराने नोकरी सोडलीच तर? आणि ते 1 कोटी रुपयाची भरपाई ती द्यावीच लागेल का? नाही नाही तसं काय नाही होणार, पण हे प्रकरण तुम्ही गोडी गुलाबीनं घ्या आणि बाहेरच सेटल करा. नाही ते अवघड आहे काका. पण म्हणजे नाही म्हणजे मीराने ठरवलंच की तिला लगेच नोकरी सोडायची आहे तर ती सोडू शकते का लगेच? लगेच म्हणजे उद्या परवात लगेच? नाही
तसं नाही करता येणार. मीरा तू काही पर्सनल कारण सांग, 2 महिन्याची नोटीस दे आणि मग सोड नोकरी. कुठलाही अग्रीमेंट एम्प्लॉईला आयुष्यभर बांधून नाही ठेवू शकत. तू 2 महिन्याची नोटीस देऊन बाहेर पडू शकतेस. नोटीस देऊन बाहेर पडलीस तर कुणी केस करणार नाही आणि कोण कशाला आपल्या एम्प्लॉईला अडकवून ठेवेल. नाही ते आहेत ना तसेच आहेत ते. मग जरा शांततेत हॅन्डल करा सगळं. मीरा तू नोटीस दे, बाकी सगळं मी बघतो. नाही मी काय म्हणतो सोपरकर, तूच नोटीस बनवून देशील का? नाही नाही तसं योग्य होणार नाही. म्हणजे त्यांना असं कळतं कामा नाही की वकिलाने नोटीस भरून दिली म्हणून. पण कारण काय सांगाल? माझ्या बाबांची तब्येत, म्हणजे माझे बाबा आजारी असतात त्यामुळे नोकरीमुळे त्यांच्याकडे खूप दुर्लक्ष होते आणि त्यांच्या तब्येतीची त्यांची काळजी घेणं अगदी गरजेचं आहे असं कारण टाकू शकतो ना आपण नोटीसमध्ये. आणि आत काहीच खोटं नाही आहे, हे खरं आहे, माझे बाबा असतात आजारी. हा मग हेच कारण सांगूया आपण. उत्तम. काका ते केस करणार नाही ना माझ्या? नाही, आणि केली तरी ती कोर्टात स्टँड होणार नाही. नोटीस द्या आणि त्याची एक्नॉलेजमेंट घ्या, म्हणजे पावती घ्या, ती मात्र घ्यायला विसरू नका. मग 2 महिन्यांनी सोडता येईल ना मला? काही प्रॉब्लेम येणार नाही आणि आला तरी आपण सॉल्व्ह करू ना. आणि अग्रीमेंट केलं म्हणजे काय, तुला विकत नाही घेतलं त्यांनी काय? मी जे आता तुम्हाला पॉइंट सांगितले ते सगळे या रफ ड्राफ्ट मध्ये ऍड करा. खरंच? हो. पण हे सगळं ऑड आहे. त्याच्याशी तुम्हाला काय हे असं कोण मान्य करेल? त्याच्याशी तुमचं काय घेणं देणं आहे? तुम्ही तुमचं काम करा ना आणि मला हवं तसं अग्रीमेंट बनवून द्या. ओके, कधीपर्यंत मिळेल मला फायनल ड्राफ्ट? ठीक आहे, उद्यापर्यंतच पाठवतो. ग्रेट, येतो. प्लीज. मीरा तू लवकरात लवकर मॅडमशी बोलून घे. हो ना, आता कशाला वेळ घालवायचा उगाच. हो, आणि अजिबात स्ट्रेस घ्यायचा नाही, कळलं ना? आम्ही सगळे आहोत तुझ्या बरोबर. मीरा काय ग, काय झालं? मीरा डोळ्यातनं पाणी काढायचं नाही अजिबात. किती सपोर्टिव्ह आहात तुम्ही सगळे. अग तूही आमच्या कुटुंबाचा भागच आहेस ना. अजिबात असा विचार करायचा नाही, हताश व्हायचं नाही, कळलं? अगं तूच खुश नाहीयेस त्या नोकरीमध्ये तर तू तसला पैसा काय करायचा आहे? नाही हो, नाही नाही, म्हणजे नाही जमणारच नाही मला ती नोकरी करणं. हो नाही, मी बोलतो तुमच्याशी ते. काय याचे परत फोन सुरू झाले का? हा कोणाचा होता फोन? एजंटचा फोन होता. काय एजंट? कुठला एजंट? एजंटशी कसलं काम आहे त्याचं? हे काय नवीन आता? त्यांना नोकरी मिळते. काय आया, आम्हाला कोणाला बोललाच नाही तो. नाही नोकरी मिळतीये पण ती मिळवून देण्यासाठी ना एजंट 25 लाख रुपये मागतोय म्हणून काही बोलले नाही ते. काय एजंट 25 लाख रुपये मागतोय? हो. अरे देवा, आता हे काय नवीन? म्हणजे आता नोकरी लावण्यासाठी सुद्धा एजंट पैसे खाणार? बाबा पैशाशिवाय आजकाल काहीच होत नाही, सगळीकडे पैसा लागतो. काही होत नाही काय, एवढा शिकलेला तो, इंजिनिअरिंगची डिग्री घेतलेली त्याने, ते काय 25 लाख रुपये देऊन नोकरी घेण्यासाठी? हा आणि आणायचे कुठून एवढे पैसे? बाबा बाबा तुम्ही जरा शांत व्हा ना. अरे काय शांत व्हा, हा पुणे त्यानं परत तसं काही केलं तर? मल्हार तू एकदा त्याच्याशी बोल, म्हणजे नोकरीच्या प्रेशरमुळे उगाच काही करून. काय झालं तू सांग. नाही काही नाही. काही नाही काय, काही नाही. हा सगळ्यांना सगळं माहिती आहे, सांग तू.
तू सांगितलंस ना. हा मग काय चूक केलं त्यात? अगं तुला काय बोलायची गरज होती? लीला तू कशाला तिच्यावर रागवतोस? काही चुकीचं बोलली नाहीये ती. हे बघ अगोदर मला सांग, हे 25 लाखाचं काय प्रकरण आहे? तू त्याला पैसे द्यायचं कमिट केलंयस का? नाही नाही बाबा नाही. अहो नोकरी करता 25 लाख रुपये द्यायला काय वेळ लागलाय का मला? पण खरंच ते एवढे पैसे घेतात? हो आता आजकाल घेतात. आता इंटरव्ह्यू देऊन नाही मिळत आहे नोकरी. मग ह्या एजंट थ्रू जावं लागतं आणि त्यांचं कमिशन मिळालं की ते मोकळे. अरे पण 25 लाख रुपये काही छोटी अमाऊंट आहे का? पण आई अहो पैसे दिल्याशिवाय यांना नोकरी नाहीच मिळणार आता. नाही म्हणजे तुम्ही पण बघताय ना किती ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन येतात, सगळीकडे फेल होत आहे. यश म्हणून नाही हो यांच्या हाताला. पैशू नको ग असं बोलूस. पण आई आता सत्य आहे ते स्वीकारलं पाहिजे ना. नाही आता काय, मीरा पण सोडते ना नोकरी. यांनाही नोकरी नाही मग आता फक्त मल्हार भाऊजींच्या पगारावर चालणार का घर? हे एक मिनिट प्लीज शांत व्हा. मी अजूनही दुसरीकडे प्रयत्न करतोय, होईल काय ते. दादा हे बघ, म्हणजे तू जे काही करशील ना फक्त घरी सांगून कर. हो मल्हार. अरे एकदा ठेस लागले मला, त्या चुकांमधून शिकलोय मी. प्लीज तुम्ही शांत व्हा सगळे. आय नो. हा जाऊ दे, तू रिलॅक्स हो, आपण काढूया काहीतरी मार्ग. मला ना हे वायर वाले हेडफोन्स वापरून खूप बोर होत आहे. सारखे आपले ते रील च्या मध्ये मध्ये येतात, मला ना कॉन्सन्ट्रेशनच करता येत नाही. आणि आता ते कूल नाही दिसत, ट्रेंड नाही आहे ना आता. मला ना ते छोटे वाले छान इयरबड्स घ्यायचे. तुम्हाला पैसे दे ना. किती पाहिजे तुला? जास्त नको आहे ताई, फक्त 3000. 3000 रुपये? 3000 मध्ये ना अख्ख्या महिन्याचा किराणा येतो. कधी भरते नाही. तू मला दे ना, तुझ्याकडे आहेत ते पैसे. बाबा बाहेर गेले, जर अचानक आत्ता नेमके टपकले ना तर आपल्याकडे काढून घेतील ते पैसे. आई असं ग काय करतेस, तू माझी लाडकी आई आहेस ना. आई दे ना मला पैसे प्लीज. मला ते बर्ड्स हवे आहेत ना, खूप छान असतात माहितीये तुला. नाही देणार. ठीक आहे. कुठे ठेवलेत सांग तू मला पैसे? मला आई ते ना मारू नको, नुसतं नुकसान करा. कामावू नका काही. नको आहे मला पैसे, राहू दे. काय ग राजीनामा? हो अरे म्हटलं वेळ मिळेल तसं सुचेल तसं लिहून ठेवते ना. तू एकदा बघ, मग फायनल करून काय ते देते मी. हे बघ आज उद्या मध्ये देऊन टाक त्यांना. हो उगाच उशीर नको. ओके जस्ट अ सेकंड. अहो तुमची क्लायंट आहे मॅम. दॅट वे आलोच प्लीज. बाबांची तब्येत आणि माझ्या काही पर्सनल कारणांमुळे मला ही नोकरी कंटिन्यू करता येणार नाही. आजवर तुम्ही खूप सहकार्य केलं त्यासाठी मी आभारी आहे. 2 महिन्यांच्या नोटिस पीरियडवर मी आहे. एक्सक्यूज मी मॅम. येस मॅम बसा ना प्लीज. या शॉर. थँक्यू.
काय करायचे? नेल एक्सटेंशन. शुअर. थोडं प्लीज लवकर कराल, मला ना जरा घाई आहे. हो हो बस. मीरा, अगं हे काय तू ड्रेस कोड नाही घातला अजून? घालते. अगं कधी? हे बघ, सरांनी ड्रेस कोडची जबाबदारी मला दिली आहे, मला त्यांना रिपोर्ट करायला लागतो ग. मोना, क्लायंटला मॅमला घाई होती, उशीर होतोय त्यांना, म्हणून काम सुरू केला मी. अच्छा. मीरा, जर ड्रेस कोड नाही घातला ना तर 500 रुपये फाईन आहे. नेस लवकर साडी. मल्हार, वरुण सरांनी बोलावलं. तुला मॅमने बोलावलंय, लवकर. ए नितीन ता, एक्सक्यूज मी मॅम. का बोलवलं असेल? म्हणजे तो ड्रेस कोड वगैरे घातला नाही म्हणून. पण ते रोज ते स्लीवलेस ब्लाऊज कसं घालणार रे मी? काम कसं करायचं मी? आणि अकवर्ड होतं मला खूप. मीरा, तू स्पष्टपणे सांग त्यांना, जमणार नाही. हां, तशी नोकरी सोडायचीच आहे तुला. एकदम सेम टू सेम जमली. मला अजिबात आवडत नाही. अरे थांब थांब. काय झालं बेबी? या घरात ना किंमत नाहीये मला अजिबात. कोण बोलला तुला? काय नाव सांग मला तू. कोण बोलला? आई, सासूबाई. दुसरं कोण? मी आहे ना जित्या, तिच्याकडे फक्त 2-3 हजार रुपये मागितले इयरबड्स घेण्यासाठी. नाही म्हणाले मला. पण एवढं ऐकवलं, एवढं ऐकवलं. बेबी तू शांत हो ना, त्यांनी नको देऊ दे. तुझा हजबंड आहे ना आता. मी देतो तुला. बेबी तू कुठून आणणार आहेस? हा, आहेत का तुझ्याकडे पैसे? हे काय आहे? कोणाच्या सह्या आहेत या? तुझ्या फादरच्या. पण त्यांनी ह्या अशा सह्या का करून ठेवल्या? ग बाबांनी नाही केलेत, तुझ्या बेबीने केलेत. तू हे तू केलंस? मला खरं नाही वाटत. तुला खरं नाही वाटत? नाही. बेबी तुला हे पण येत? मग चल आपल्याला जायचंय. कुठे? माझ्या लाडक्या बायकोला इयरबड्स घ्यायचेत ना. पैसे कुठे आहेत आपल्याकडे? बाबांचं चेकबुक आहे ना आपल्याकडे. बस ना, उभा कायस? उभा राहिलास की असं वाटतं घाईतेस. नाही सर, ऍक्च्युली घाईतच आहे. बस सर ऐका ना, काय काम आहे तुम्ही सांगा ना प्लीज. ओके, मला मीरा बद्दल जरा सांग ना. काय तिची पर्सनल माहिती? तुम्ही स्लॅम बुक नाही भरलंस का तू? तिची पर्सनल माहिती तुम्ही मला का विचारताय? पण ऍक्च्युली मी तिलाच विचारणार होतो आणि त्यासाठी काल रात्री कॉल सुद्धा केला होता. पण बोलणंच नाही ना झालं माझं. मग मला रिअलाइज झालं की तिला विचारण्यापेक्षा तुलाच विचारतो ना, कारण ती तर तुझी खास मैत्रीण आहे, इजंट इट? आणि तू तर मला सगळी डिटेल माहिती देशील. नाही ते सगळं ठीक आहे, पण आय एम रिअली सॉरी सर, तिच्या परवानगीशिवाय मी तुम्हाला तिची पर्सनल माहिती देऊ शकत नाही. येऊ सर. अरे पण ती स्टाफ आहे. आणि डोंट वरी, मी सगळ्यांना एकमेकांबद्दल विचारणार आहे. ओके, मला जाणून घ्यायचं की स्टाफ एकमेकांना किती ओळखतो, त्यांच्यामध्ये युनिटी आहे की नाही. फक्त ह्याच गोष्टींचा डाटा कलेक्ट करायचा आहे मला. अच्छा, जरा शांततेत हँडल करा सगळं. मला ना आता फक्त माझ्या प्रश्नांची उत्तर दे. ओके, हा तर मला सांग, मीराचा आवडता रंग कुठला आहे? बॉटल ग्रीन आणि येलो. रॉयल चॉईस, दॅट्स ग्रेट. आणि आवडता पदार्थ? पुरणपोळी आणि रवा केक. ग्रेट. आणि आवडतं ठिकाण? मुंबई. सिलिंग. इंटरेस्टिंग. आवडतं गाणं? राणी मी होणार. हाव रोमॅन्टिक. वाव, बरं तू जा. सर ऐका ना, पण म्हणजे. नाही नाही, तू तू जा, तुझं काम झालं, जा जा जा. सर पण तुम्ही फक्त मीराचीच माहिती का घेतली माझ्याकडून?
अरे मी सगळ्यांची माहिती घेणार आहे पण ती हेड स्टाफ आहे ना म्हणून तिच्यापासून सुरुवात केली. अच्छा नाही पण म्हणजे अचानक असं डेटा वगैरे काय ना मी एक मोठा इव्हेंट प्लॅन करतो आणि त्याची सगळी तयारी तुला करायची. ओके बरं जा मोनाला पाठव.